बघ मरता मरता झाड वाचलं ना हे. हे बघ मी जेवण आता करायला घेतलं तर आवाज आला कसला तरी. का आलं तर पेमेंट विषयी कमेंट होता. अळूची भाजी ना 15 दिवसांतरी एकदा खायची असते. आपलं तूप किंवा घी बघा तयार झाले. आणि आज कुणालच्या बाबांची तब्येत ना बरी नाही. आज आमच्याकडे सकाळी सकाळी औषध फवारणी चालली झाडांना. काय बोलतो ह्याला जास्वंदीला खरोखर बघते. त्याशी बघितलं नव्हतं. बघ मरता मरता झाड वाचलं ना हे. दिसतात नाही ते बघ 1 2 हे का हा सर्व कळ्या त्या सर्व वराळ्या सर्व पूर्ण भरलं झाड. हे झाड ना आमचं मुंबईचं झाड आहे हे. येत्या वेळी आम्ही घेऊन आलो होतो पण ते ना पूर्ण काय माहित नाही एकदम मरायला झालं होतं. झाड सुकलं होतं ना साप एकदम पूर्ण सुकलेलं. ते वरच्या जुन्या घरात होतं तर तिकडनं मग आम्ही आणलं आणि इथे लावलं. आणि आता बघा कसं भरलंय ते. आणि हे बघा बारीक बारीक कळ्या पण आल्यात ह्या बघा. मरता मरता वाचलं या झाड हे. आपल्याला दसऱ्याला कामाला येतील गोंडा. तुम्हाला दाखवलं ना मागच्या व्हिडिओमध्ये. लिंबू कटिंग केलं होतं तो लिंबू. तो कटर आपल्याला आणायलाच पाहिजे. त्याची चौकशी केली बाजारात पण नाही नव्हतं त्यांच्याकडे. आणि हे बघा तुम्ही म्हणाल ना मिरचीची रोपं लावा. ही सगळी ना मिरचीची रोपं लावलेली आहेत. ही लसूण आहे लावलेलं आहे ते. आणि ही इथे अशी वांगी लावलेली आहेत लाईनीत. त्याच्यामुळे आता हे बघा फळ धरायला लागलंय. ही बघा ह्या झाडाला तर किती बापरे आल्यात फुलं व भरपूर आल्यात. हे बघा खालच्या साईडला पण इथे आहे. अजून तयार नाही झाल्यात ना. किती छान वाटतं ना पण छोट्या छोट्या. नाही तर भरपूर अशा निघायला पाहिजे ना. हे लावते वेळी बघा तुम्हाला शेअर केलं होतं आम्ही जेव्हा लावले ना तेव्हा. मागच्या व्हिडिओमध्ये जर का तुम्ही गेलात तर तुम्हाला दिसेल. टॅमॅटोला पाणी कमी टाकायचं. काल मी कुठेतरी वाचलं होतं कमी लागतं पाणी टॅमॅटोला. लिमिटेड लागतं. खूप खूप कमी लागतं अगदी. त्याला 2-4 दिवस 8 दिवस पाऊस पाणी नाही भेटेल ना. इथे या साईडला बघा टॅमॅटोची झाडं आहेत इथे समोर. चला सकाळचा झाला गार्डनचा फेरफटका. बघितलं ते दिसतं फुलांच्या बाजूला बघ कोपऱ्याला एक साईडला. मी बघितलं निरीक्षण केलं मी मगाशी. तेव्हा असं दिसतंय बघ साईडला असं वेगळं चाललेलं दिसतं काहीतरी. हा ना ही पडवलची वेळ आहे आपली. चांगली भरली आता. स्प्रे करायला पाहिजे 8 दिवसांनी करत राहायचं स्प्रे. ते काटलं बघ किती धरलं नुसते लटकतात. काटलं आम्हाला ना म्हणजे एक प्रकारे बोलूया खाऊन खाऊन आम्हाला कंटाळा आलाय. इतकी काटलं आम्ही खाल्लेली आहेत. आज पण काढावी लागणार आहे. दाखवते तुम्हाला. हां असं वाटतं का शेतीच केलेली आहे. ह्या काटल्यामध्ये काय टाकलेलं हां तेव्हाच ते ह्या वेलीला जीवामृत टाकलं होतं बघा. आता एवढी धरते ना ही बघा. आता हे पपनीचं झाड आहे ना त्याच्यावर चढले वेल. ही झाडाला काय नुकसान नाही ना करणार. हो किती धरलेत ती. आता ही मला आज काढायला लागतील नाहीतर ही पिकून हे होतील. तिकडे पण समोर तिथे आहे ना तिथे पण आहेत भरपूर. अर्धा किलोच्या आसपास निघतील. जास्तच निघतील कमी नाही. काय आलं कीड आहे. कीड बघा कशी लागते. फुल धरते त्यातली कीड काढायला पाहिजे. काकाला बघायला पाहिजे. काकांना विचार काका सांगतो. पडवल आहे ती बघ धरली बघ सर्व पडवल आहेत. हा 1 2 3 किती ठिकाणी तेच मी बघितलं मगाशी. म्हणजे हे म्हटलं वेगळंच काय तर दिसतंय. हा धरतंय. हवे इथे पण आहे. हवे ह्या साईडला पण आहे. काही पिवळे झालेत ना ते पडणार. हा लगेच नाही ना फळ. ते पिवळ्या पहिली वेळ आहे ना. काय काय राहतील काय काय जातील. चांगला राहील तो राहील. हा मजबूत. जीवामृत बनवूया. त्याच्यासाठी ते बघायला लागते. काय कीड आहे. हा तर काका बोलायचे ना कीड लागते. बाटली हलकी पकड. पानं खराब करतात खाऊन खाऊन. हा हे बघ एवढी मोठी कीड. ही बघा
ही अशी कीड चला हे याला पण लागली वाटतं. ते बंद आहे. मार मार मारून ठेवला हो देवा. नीट लक्ष द्या. एवढी मेहनत केलेली आहे. एक जरी धरलं तरी असं बरं वाटतं ना, जास्त नको पण एवढी मेहनतीचं फळ फक्त मिळू देत. करा चला. आज आळस भरेल असं वातावरण झालं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे बघा 9 वाजलेत आणि बघा मागे कसं एकदम ढगाळ वातावरण झालं आहे. आम्हाला वाटलं पाऊस पडेल पण पाऊस काय पडत नाही आहे. पण एकदम आळसावल्यासारखं झालं होतं. तर म्हणजे असं वाटतं काय करूच नाही काम असं सगळं झालं आहे. ते कुणालचे बाबा पण मगाशी त्यांनी केलं आणि घरी जाऊन झोपले होते. तर मी माझे पटापट आंघोळ वगैरे करून घेतली. म्हणजे असंच राहिलं का अजून म्हटलं आळस येईल आणि मग सगळं काम घरातलं राहून जाईल. आणि ते पाणी तापत ठेवतात. हे बघा ह्या साईडला आहे. एकदम सुस्त काय माहीत नाही कसं एकदम वातावरण एकदम विचित्रच झालं आहे. आणि मगाशी थोडंसं असं तेल बघा घेतलं आणि असं चापून असं लावलं तेल. थंडी चालू झालं वाटतंय त्याच्यामुळे स्किनला जरा प्रॉब्लेम होते. ड्राय झाले स्किन एकदम. चला आता आपलं काय आहे ते बाकीचं सगळं करूया. घी बनवायचं आहे मला आज. मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट होती एका ताईंची की ताई तुम्ही घी बनवाल तेव्हा दाखवा. तर हे बघा हे असं फ्रीजरमध्ये ना ठेवते मी मलाई. हा माझा डब्बा आहे मलाईचा. हे बघा हे असं म्हणजे बर्फाच्या खाण्याचं का तुम्ही ठेवलात ना मलाई जमा करून तर आपलं घी चांगलं निघतं आणि मलाई कडवट बघा होते. तशी होत नाही. त्याच्यामुळे हे मी असंच करते दरवेळेला. आता हे सकाळच्या वेळेस काढून ठेवलं ना ते संध्याकाळपर्यंत विरघळून जाणार आणि मग आपल्याला लोणी पण आपलं पटकन निघून जातं. ते ताक जे निघतं ना लोण्याचं ते पण एकदम मस्त असं गोड निघतं. कडू लागत नाही. आता ही माझी 15 दिवसाची मलाई आहे. आता हे संध्याकाळी करीन तुम्हाला मी दाखवते पटकन करताना. कुकरची रिंग नेहमी ना फ्रीजरमध्ये ठेवत जा. भरपूर टिकते. म्हणजे अगदी तुमची वॉरंटी गॅरंटी असते. निघून गेली ना तरी पण छान राहते. ही एक सवय करून घ्या चांगलं असतं. आज तराळ्यात जायचा पण विचार आहे. गॅस सिलेंडर आणायचं आहे. हो आज घराबाहेर पडायलाच पाहिजे. घरात का राहिलो ना तर आज एकदम आळस भरल्यासारखं होईल. बाहेर पडलं का जरा बरं वाटेल ना. बघू एकदम मळब आलं एकदम मळब. काय चटणी देऊ ना हा घे ना. चटणी नको घेऊ थोडीशी देऊ ना तिखट आहे. खाऊन घ्या पटापट. आता जरा ऊन सारखं वाटतंय ना. आता ऊन यावं. वातावरण जरा चेंज तर होते. हा ठेवलंय सगळं व्यवस्थित. गारवा नाही आळस आळस भरणारा गारवा आहे. आंघोळ करा सगळं व्यवस्थित वाटेल. हे बघ मी जेवण आता करायला घेतलं तर आवाज आला कसला तरी. का आलं? कोण आहे? पक्षी आहे? मला वाटलं काय दगड पडला काय गाडीवरती काहीतरी पडलं ना. बघू दे. गरमी आणि आता वातावरणाने ते होतं. हा अरे हे बघ कसं झालंय. लागलं बिगलं नाही ना काय? त्याला थोडा घाबरला असेल थोडा लागला असेल मार. हात लावला तर चालेल. त्याला थांब थोडं पाणी पाहिजे. पाणी घेऊन ये पाणी घेऊन ये बिचारा. आहे व्यवस्थित. आपटला बाबू वातावरणामुळे. वातावरण बेकार आहे ना. त्याला थोडं पाणी टाकतो. आपल्याला कसं झालं होतं सकाळी एकदम कसं तरी झालेलं. पियल काय पाणी? येईल चमच्यानं नाही तर खाली ठेव खाली ठेव.
हां हां पिते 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 गरमी नाही चमच्यांचा कुणाला एक काय बरोबर पितोय पितोय? चोचू करतो बघ. अजून आणता पाणी ग्लासवर घेऊन थंड येता होईल तो थोडा. त्याच्या अंगावर थोडंसं पाणी टाक पाहिजे टाकतो नंतर पहिला तर जरी कुणाला पाणी घेऊन ग्लासवर करतोय तेवढा जाऊ दे पोटात पाणी. हां बिचारा थंड पण होईल. कुठला पक्षी आहे हा? बुलबुलचं पिल्लू आहे. हां वापरलंय ते असं जर लोकांना हात फिरव पण हात लावलं चालत नाही ना पक्ष्यांना म्हणून तर हात नाही लावत आहे. लई मार लागला त्याला जरा थंड होते. गाडीच्या आतमध्ये पण गरमीच आहे तिथे ठेवून पण नाही चालणार. ते पिंजऱ्यात इथे ठेवूया बिचारा. जा तो पिंजरात जाऊ आपला पुढे पिंजरा आहे. तो तिकडे आहे. जा थोडे दिवस थोडा वेळ पिंजऱ्यात- जरा हां आराम थोडे कर 2 दिवस पिंजऱ्यात ठेवा. खाया प्यायला घालूया. काय खातो बघूया. आणि का टोपली आणि टोपली पण आहे आपल्याकडे. टोपलीच नको. वारा पण लागला यायला आता पाहिजे. हाय जरा एनर्जी आली बिचारा. त्या पाणी हवं आहे अजून. गरमीनेच हैराण झालंय. पिल्लू आहे ते. मोठा नाही ते पिल्लू आहे. शॉबिक नाही लागला कसा वायरी बिरीचा. इथे मध्ये समोर पॉल पण आहे ना. दे त्याला जरा पिंजऱ्यात ठेवूया. नंतर 2 दिवसांनी त्याला सोडून द्या. त्याला खायचं घे. ती काय डिश खायला काय द्यायचं तांदूळ आणू. तांदूळ घालूया ना. डिश टाक बाबू त्याच्यात. काय अडकव डिश त्या ह्याच्यात पटकन. टाकू हे बापरे एवढंसं पिल्लू होतं छोटंसं. म्हणजे कुणाच्या गावाला म्हणाली मग बघा ना तर आपण घराच्या बाहेर पडूया जरा एक बाहेर राऊंड मारून या तेवढं आपल्याला बरं पडेल. हा इथला पण घाल. ठीक आहे हे तांदूळ पाणी आणू अजून नाही बस झालं. तांदूळ घे तांदूळ आतमध्ये ठेवूया. इथे ठेवले गाडीत. टोपली आणू पिंजरा नको असेल तर. नको ग. त्याला नंतर सोडून देऊया आपण. हां बरा झाला का ना. जीवत नाही त्यांना तर साव लागतं. सावलीला सोड त्याला. सावलीला ठेवा उन्हाळ ए थांब तो बरोबर चालेल आता. पायाचे हे झाले तर पाय बघ त्या ह्याच्यामध्ये पकडलं नाही. सेफ्टी दे त्याची. सावलीत ठेवा पिंजरा त्या आपल्या घराच्या बाजूला. वारा लागेल ना असं घ्या वाराजवळ. नाही तिथं ठेव. तिथे ठेव. तिथे वर इथे ठेवतो ना इथे. हां इथे हवा लागली पाहिजे. समोर घ्यायचं तर ऑनी बिनी आला का माहिती आहे ना. नाही नाही काय नाही करू. आपलं इथे घ्या ह्याच्यावर ठेव उमऱ्यावर ठेव उमऱ्यावरती. मला थोड्या वेळेला एनर्जी येईल. पाणी पण ठेव भरून डिशमध्ये. यायला तू एनर्जी येईल थोड्या वेळा. बरोबर म्हणतो. काय नाही तो होईल उडून जाईल. थोड्या वेळा सोडूया त्याला आपण. त्याला खायला काय देतात ते माहिती. पिल्लू आहे ना बारीक आहे ते अजून. हे घे डॉक्टरला फोन करूया. कुठल्या हा वाघाच्या डॉक्टरना ना सांगतील ना काहीतरी खायला त्यांना काय द्यायचं. सोडून देऊया त्यांना. लावू पण डॉक्टरांना लावू मी लाव ना. जवळ ठेव पाणी पण ती वाटी जाते छोटीवाली तिला नाही डिश जाणार वाटतं. जाईल वाटी जाईल ना. डिश तिथे जाईल. वाटी जाऊ दे कोपऱ्यात. तिथे मोठे भाऊ कोपऱ्यात. तो पिएल बरोबर जाऊ. जवळ ठेव त्याला चालायची पण ताकद. तो थोड्या वेळाला हुशार होईल. हुशार होईल. बिचारा मुका जीव हे असं प्राणी पक्ष्यांचं असं झालं की आम्हाला खूप वाईट वाटतं. मग जेवण बाकी आहे जेव्हा चालू आहे. पाणी ठेवलं होतं भातासाठी. तर आज आहे ना थोडंसं तुमच्या कमेंट्सविषयी बोलते मी. म्हणजे बऱ्याच कमेंट्स तुमच्या पेंडिंग आहेत पण काय होतं की थोडंसं वेळ मला ना कमी पडतो आहे त्याच्यामुळे आता माझ्या लक्षात आलं 1-2 कमेंट त्यांचा मी रिप्लाय देते. तर पेमेंटविषयी कमेंट होता की तुम्हाला पेमेंट येते का म्हणून. तर हो मला पेमेंट आता चालू झालेलं आहे. म्हणजे यायचं मला कधीच चालू झालेलं आहे. मी तुम्हाला शेअर केलेलं आहे पण कंटिन्यू असं चालू नव्हतं झालेलं. तर ते तुम्हाला डिटेलमध्ये मी एक सेपरेट असा व्हिडिओ बनवीन आणि मग तुम्हाला सांगेन की किती येतं काय ते सगळं डिटेलमध्ये सांगेन. आणि अजून एक कमेंट होती घराविषयी की घराला तुम्ही कलर वगैरे करून म्हणजे घ्या असं. म्हणजे मला वाटतं 2-3 कमेंट्स होत्या एक पण नव्हती.
तर आता इतक्यात नाही, म्हणजे मी त्यांना सांगितलं करणार आहे आम्ही हळूहळू, पण इतक्यात नाही. आता सध्या आमचा फोकस कुणालच्या शिक्षणाकडे आहे. पहिलं त्याचं जे स्टॉप झालं होतं ना लॉकडाऊनमुळे, ते सगळं आता आम्हाला चालू करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे तो आता कॉम्प्युटर क्लास जे MSc आहे ना, ते त्याला आता करायचं होतं. त्याच्यामुळे तिकडे आता ॲडमिशन घेतलं आणि ह्याच्या पुढे ग्राफिक डिझाईनचं आहे ना, ते त्याला करायचं आहे. ते म्हणजे ते त्याचं अगदी पक्कं झालेलं आहे आणि सगळं आम्ही विचारून वगैरे पण आलेलं आहे. त्याच्यामुळे बाकीचं जे आहे ते नंतरलाच सगळं सावकाश करणार. आधी पहिलं त्याचं शिक्षण महत्त्वाचं आहे. आता हे बेसिक जे आहे, आपल्याला राहायला बघा घर झालं आहे, बाकीच्या पण सोयीसुविधा आहेत. 1 मिनटं, मेसेज येतात मध्ये मध्ये, ते काही हळूहळू आपण करू शकतो. बोरिंग विषयी पण होतं की तुम्ही बोरिंग पाडून घ्या किंवा विहीर करून घ्या, करणार ते पण सगळं करणार आहे. सगळं सावकाश मी हळूहळू सगळं करणार आहे. म्हणजे बरे तसे प्लॅनिंग नाही म्हणणार मी, पण असे विचार आहेत ना, सगळे असे ठरवून ठेवलेले आहेत. पण बघू आता कसं काय होतं आहे ते. पण सगळ्यात महत्त्वाचं कुणालचं शिक्षण आहे, ते आधी पहिला कंप्लीट करणार आणि त्याच्या पुढे मग बाकीचं स्टेप बाय स्टेप आम्ही करत जाणार. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं पडवीचं काम आता बघा, म्हणजे ह्या पुढच्या महिन्यात आम्ही आता करायला घेणार आहोत. ते पण असं जास्त नाही, आपल्या बजेटमध्ये होणार तसंच आम्ही करणार आहे. म्हणजे आता कसं थोडीशी अडचण होते बघा, माती वगैरे इथे आतबाहेर सगळे नाचानाच होते ना, आणि माती जाते घरामध्ये आणि पूर्ण घर मग ना घाण होतं मातीने. त्याच्यामुळे मग साफसफाई करायला माझाच जास्त वेळ जातो. तर म्हटलं पडवी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे आधी आम्ही करून घेणार आहे. मागच्या साईडला चूल वगैरे पेटवायला पण बरं पडेल आणि सामान वगैरे पण बघा घरामध्ये अडचण आहे, ते ठेवायला पण बाहेर बरं पडेल. आणि सामान तर तुम्हाला सांगते, अजून सामान बघा मी अजून व्यवस्थित लावलेलं नाही. आमचं अजून अर्ध सामान वरती जुन्या घरामध्ये पडलेलं आहे. कपाट वगैरे सगळं बरेच कपडे वगैरे पण भरपूर आमचे सगळे तिथेच ठेवलेले आहेत. आता फक्त गरजेपुरतं जे सामान आहे ना, कपडे वगैरे ते जसे लागतील तसे आम्ही आणतो आणि वापरतो. पाणी गरम झालं वाटतं भाताचं. आता हे कसे नवीन सबस्क्रायबर आपले जॉईन होत आहेत ना चॅनलवरती, त्यांना माहिती नाही आहे. त्याच्यामुळे एक म्हटलं आज बोलते मी, म्हणजे त्यांना सगळं डिटेलमध्ये माहिती पडेल. म्हणजे इथे राहायला आता बघा 2 महिने होऊन गेले, 16 तारखेला आम्हाला. म्हणजे ह्याच्यावर तुम्ही समजा हे नवीनच घर आमचं झालेलं आहे. होईल सगळं सावकाश होईल, सगळ्या गोष्टी बघा एकदम होत नाहीत ना, त्याच्यामुळे होणार, सर्व होणार. कुणालच्या बाबांच्या पण कामाचं चाललेलं आहे, प्रयत्न चालू आहेत आमचे. मागच्या वेळेस पण मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामुळे आहे थोडंफार चालू आहे बऱ्यापैकी सगळं चाललेलं आहे. म्हणजे अगोदर जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा आता खूप चांगलं चाललेलं आहे असं मी म्हणेन. गेले 8 महिने जे आम्ही काढलेले आहेत ना जुन्या घरामध्ये, त्याच्यापेक्षा आता इथे 100% खूप चांगलं चाललेलं आहे. त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित आता होईलच हळूहळू. अजून पण आहेत कमेंट्स पेंडिंग, तर जशा माझ्या लक्षात येतील ना तशा मी तुमच्याशी शेअर करत जाईन. काय होतं कधी कधी कामाच्या गडबडीमध्ये ना माझं मी म्हणजे विसरून पण जाते मी. आता माझ्या लक्षात आलं की नाही तुमच्याशी म्हटलं बोलते मी. आता मी एक ठरवलं आहे की तुमच्या अशा कमेंट्स जर का आल्या ना तर त्या अशा एका याच्यावरती लिहून ठेवायच्या वहीवरती, म्हणजे माझ्या डोक्यामध्ये ते राहील आणि मग रिप्लाय द्यायला मला बरं पडेल मग. तर चला आता मी सगळ्यात आधी जेवण करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते मी नंतरला. आणि पक्षी आता बघते कसं काय आहे, त्याला कसं वाटते ते. नाहीतर डॉक्टर बघा होते ना वाघ्याचे, त्यांना बघते फोन करून काय बोलतात ते, आणि मग त्याप्रमाणे बघू. आता आज ना अळूची भाजी करायची. हा बघा इथे आहे, जरा काढून घेते अळू हा भाजीचा. तो बघा व्यवस्थित झालाय आता पिल्लू. तो 1 तास आराम केला ना, बरं वाटतं जरा. हा बघा मग अशी एकदम हे होता, आता उडायला बघतोय. कुठं नाही जरा तिकड नाही. हां झाला व्यवस्थित झाला बघ बिचारा. खोल जाऊ दे. तो खाली उतरेल. कुणाला सांग, काय त्याला पकडायचे नाही, गरज नाही. तो जागी बघ, त्याला रस्ता माहिती नाही पडत आहे. आता जाईल. गेला. हो बघा गेला ना. हां गेला गाडी. हां त्याचं घर आठवत होते ना. पिल्लू आहे. जाऊ दे चल. गेला ना कसा मस्त. ते बरं झालं पिंजऱ्यात ठेवली नाही तर परत हे झालं असतं. तो नाही कोणतरी खाल्लं असतं, त्याला मार लागेल ना. ते उन्हानेच त्याला त्रास झाला आहे. ते वातावरणच खराब होतं सकाळचं. आता बघा सगळं सळसळीत तसं ऊन पडलंय. ते बघा वरती सूर्यदेव. आता वातावरण असं झालंय बऱ्यापैकी चांगलं झालं आता. तर बरं झालं लक्ष गेलं ते. हा बघा अळू आपला तयार झालाय. आज मका टाकलाय आणि शेंगदाणे असतात ना ते टाकलेत. आणि ते मक्याचे सालं बघा ते टाकून ठेवलेत, म्हणजे चूल पेटवायला कामाला येतील ना म्हणून. झालंय शिजलाय. कुणाला मका देऊन अरे
वाट चांगलं झालं. त्याला जायचं आहे ना कुणाला, म्हणून त्याला वाढते पटकन. आज फक्त भात आणि अळूची भाजी असं केलेलं आहे. ही अळूची भाजी ना 15 दिवसांनी तरी एकदा खायची असते. त्यात भरपूर रक्तवाढ होते अळूच्या भाजीमुळे. मका म्हटलं देऊ काय असं विचारते. बस ना. वातावरण बघा आजचं. संध्याकाळचे 4:30 वाजलेत. दुपारी तुमच्याशी बोलली आणि नंतरला मग रिया आली. मग तिच्याशी अर्धा पाऊण तास जरा गप्पा मारल्या. बऱ्याच दिवसानंतर आली ना त्याच्यामुळे. आणि बाकीचं जे काही काम होतं ते सगळं करून घेतलं मी. नाही, वारा भरपूर सुटला होता. हे सगळं मागे बघा बालद्यावर दिसत ना, तर सगळ्या वाऱ्याने उडून गेला होता. इतकं सगळा वारा सुटला होता. ते आता सगळं मी व्यवस्थित केलं. ते छत्री वित्री ना बघा चुलीच्या इथे सगळं उडालं होतं. सगळं चूल वगैरे झाकून ठेवली. आता म्हटलं एक जरा फेरफटका मारते, कारण पाऊस चालू झाला मग काय म्हटलं बाहेर यायला मिळणार नाही. पण चांगलं वाटतंय. खूप सुंदर झालं. एकदम वेगळंच दिसतं एकदम. बघा असं वाटतं की रात्रच झाली. आणि ते कुणालचे बाबा त्यांना थोडंसं बरं नाही वाटत आहे वातावरणामुळे. मला वाटतं त्रास झाला. हां थांबलं डोकं दुखायचं. डोकं त्यांचं दुखत होतं. ते झोपले होते. ते आत्ता बघा आलेत उठून बाहेर. थांबलं. मी ताप येतो का काय असं मला वाटलं होतं, पण नाही. दुपारी चेक केलं ताप वगैरे नव्हता. कुणालची वाट बघते. बेटा आता पाऊस पडला आणि म्हटलं छत्री नेला नाही की काय माहीत नाही. परत म्हटलं भिजत येईल. पावसाला आणखी थोडा वेळ थांब, माझा लेक घरी येऊ दे, मग हवा तेवढा पड. येईलच आता. मला वाटतं 5च्या आधी येतो तो घरी. आता मला वाटतं 4:30 होऊन गेलेत. 1 मिनिट जरा बघते टायमिंग किती वाजलेत ते. येईल थोड्या वेळानंतर. 4:30 होऊन गेलेत. चला तुम्हाला आता घी पण दाखवायचं आहे ना. घी म्हणजेच काय म्हणतात तूप. ही बघा मलाई आपली एकदम विरघळले बघा. आता हे दुसऱ्या भांड्यात काढून घेते. थोडंसं ह्यात आहे ना पाणी टाकलं आणि म्हणजे एक अर्धा ग्लास पकडा. आता हे चांगलं असं फेटून घेते. जर का कोणाला गरज वाटली ना तर त्यात आपण बर्फ किंवा थंड पाणी टाकू शकतो. त्याच्याने पटकन असं लोणी निघून येतं. पण मला वाटतं फारशी गरज लागणार नाही, असं पण पटकन होतं. आणि हे बघा हे तयार झाले आपलं लोणी. फक्त 1 मिनिट मी फिरवलं आहे आणि 1 मिनिटात हे लोणी बघा आपलं निघालं आहे. आणि हे जे वेगळं निघालं ते हे ताक, हे पण मस्त असं गोड असतं. आता ह्यात साखर टाकून आपण पिऊ शकतो छानपैकी. ह्यात थोडंसं पाणी टाकते मी. आता ते ताक आहे ना एकदम घट्ट आहे खूप. ताक आता मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आणि ते बघा आता घी करायला घेतलंय मी. लाईट गेली होती ना त्याच्यामुळे राहिलं. आत्ता लाईट आली आणि लगेच बनवायला घेतलं. मग थोडा वेळ मी ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्याच्यामुळे बघा असं थोडं घट्ट झालं. तर गॅस चालू करून घेते. तर 1-2 मिनटं ना मी जर गॅस फास्ट ठेवणार हे जरा विरघळेपर्यंत. आणि नंतर स्लो गॅस करून आपल्याला ते सगळं शिजवून घ्यायचं चांगलं. आणि अधेमध्ये फक्त चमच्याने हलवत राहायचं. आणि हे बघा 1-5 मिनटानंतर आपलं तूप किंवा घी बघा तयार झालं आहे. आणि हा मावा ना असा खाली बघा राहतो. हा सफेद सफेद दिसतो ना तो मावा आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस आहे ना बंद करते. ना तर तो मावा जर का चॉकलेट कलरचा झाला ना म्हणजे डार्क ब्राऊन कलर, मग नंतरला आपण मग ते पुन्हा साखर टाकून जेव्हा गरम करू ना तर एकदम काळा होऊन जाईल. त्याच्यामुळे हा मी बंद करते. आणि आता ह्या घीला की नाही असं मस्त असं हिरवागार रंग येईल थोड्या वेळाने. गॅस बंद केला. थोडंसं गार झाल्यानंतर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि हा जो मावा उरला आहे हा पण आपला वेस्ट नाही होत. ह्या साखर टाकायची छानपैकी आणि गरम करायचं. त्याची बर्फीसुद्धा बनते किंवा आपण असं पण खाऊ शकतो. खूप छान लागतं हे. आता हे जरा थंड होऊ दे. तुम्हाला मी नंतर दाखवते. घी आपलं झालं आहे बघा तयार. गाळून पण झालं आहे. आणि हा बघा हा मावा उरला आहे ना त्यात मी टाकले थोडी साखर. आता हा चांगला असा मिक्स करून घेते विरघळेपर्यंत. चांगला असा ब्राऊन कलर होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला आता घी दाखवते. हे बघा हे जर का फ्रीजमध्ये मी ठेवलं असतं ना 10 मिनिटासाठी. आता गरम आहे म्हणून नाही तर मी ठेवणार होती.
असा छान असा हिरवा रंग असा दिसला असा म्हणजे घट्ट होतं ना मग पटकन लक्षात येतो मग रंग. आणि हे बघा आपला मावा असं तयार झालं आहे. आणि ताक बघा काढलेलं ना ते संपलं आहे. हे बघा पिऊन पण झालं ते लस्सीसारखं छान एकदम मस्त असं गोड होतं. हे पण छान असं आलं. माझी बाटली तुम्हाला मी दाखवते. हे बघा ट्रान्सपरंट आहे ती ह्याची चटणीची बाटली आहे ना त्यात भरून ठेवते. लाईट हिरवा रंग बघा दिसतोय. बघू नंतर मग मी घट्ट झालं का दाखवेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मग अशी जेवण करता करता मसाला पण सांडला गॅसवरती. हे काय भाजी शिजवते ना तेव्हा घाईघाईमध्ये. दादा आवाज करून झोपायचा 10:15 वाजलेत रात्रीचे. म्हणजे सकाळी सुरुवात केली व्हिडिओला आणि एंडिंग होता होता आज रात्र झाली. मग अशी लाईट गेली होती. संध्याकाळी भरपूर पाऊस पडला इथे. आणि तुपाची रेसिपी जी शेअर केली ना तुमच्याशी ती नक्की तुम्ही ट्राय करून बघा. वेगळं असं काही नाही फक्त तुम्ही ते मलाई जी असते ना ती फ्रीजरमध्ये ठेवा. म्हणजे सगळ्या म्हणजे जे काय बरोबर म्हणूया ताक असतं ते किंवा मावा अगदी आणि तूपसुद्धा एकदम छान बनतं. आणि आज कुणालच्या बापाची तब्येत ना बरी नाही ते बघा त्यांच्या पायाला ना ते केसफोडी येते ना ते आलेली आहे आणि असं पाय सुजला आहे त्यांचा आणि खूप दुखतोय. त्याच्यामुळे अंग थोडं साधारण त्यांचं गरम झालं. आता ते औषध घेतलं त्यांनी. तर चला मग आता व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.